वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। नमस्कार, आज मी तुम्हाला मार्केट सारखा बदाम मिल्कशेक कसा बनवायचा ते सांगणार आहे। सगळ्यात पहिले कढईमध्ये 1 लिटर फुल फॅट दूध टाकूया। एक उकळी आल्यानंतर अर्धा कप साखर मिक्स करावी। इथे मी 25 ते 30 बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते, त्याची सालं काढून घ्यावी। आता हे सगळे बदाम, 2 चमचे साखर, 10 ते 12 केशर काड्या आणि 4 चमचे दूध टाकून पेस्ट तयार करावी। त्यानंतर मी 2 टीस्पून कस्टर्ड पावडर मध्ये 3 ते 4 चमचे दूध घालून पेस्ट तयार करत आहे। कस्टर्ड पावडरची पेस्ट थोडी थोडी घालून मिक्स करावी। आता बदामची पेस्ट दुधात मिक्स करावी। आता अर्धा टीस्पून वेलची पूड मिक्स करावी। हे दूध 4 ते 5 मिनिट मध्यम आचेवर ढवळत राहावे। तुम्ही बघू शकता दूध दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। मिल्कशेक फ्रीज मध्ये थंड करून सर्व करावे। केशर आणि पिस्ताने गार्निश करावे। अशा प्रकारे हा झाला बदाम मिल्कशेक तयार। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।